मन आमच्या ताब्यात नाहीये, मन त्याच्यावर आमचं नियंत्रण नाहीये, मन आम्हाला कुठेही घेऊन जाते, मन आम्हाला कशातही गुंतवतंय, मन आम्हाला फरफट करतंय. ते मन अगोदर व्यवस्थित करा. तुमचं मन व्यवस्थित झालं की त्यानंतर तुमचं चरित्र आपोआप सुधरेल. मन जर नियंत्रणात आलं तर चरित्र बनतं, चरित्र चांगलं होतं. आणि चरित्र चांगलं झालं की त्याच्यानंतर पुढचा भाग मात्र आहे राम. 3 शिड्या 3 पायऱ्या. राम, चरित्र आणि मानस. सगळ्यात खालची पायरी मानस. मानस चांगलं झालं की चरित्र आपोआप चांगलं होतं. चरित्र चांगलं झालं की राम भेटण्यासाठी नाही विलंब लागत. राम भेटण्यासाठी मग फारसा त्रास नाही होत. गोस्वामीजी सांगतात हे रामचरित मानस पहिल्यांदा शिवजींनी आपल्या मनामध्ये रचलं, मनामध्ये साठवलं. योग्य वेळ येताच पार्वतीजींना हे ऐकवलं. मग शिवजींकडून हे कागभुसुंडीजींनी घेतलं, कागभुसुंडीजींकडून हे याज्ञवल्क्य मुनींनी घेतलं, याज्ञवल्क्य मुनींकडून ते भारद्वाज मुनींनी घेतलं. आणि भारद्वाज रामचरित्र सुरू केलं गोस्वामीजींनी. त्यांनी सांगायला सुरू केलं प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी भारद्वाजजी निवास करत होते. आणि त्या ठिकाणी सर्व संत आणि मुनी या ठिकाणी यायचे, सत्संग करायचे, सोबत राहायचे, आनंद घ्यायचे. एक वेळा या सगळ्या संतांचा मेळा त्या ठिकाणी आलेला, त्या ठिकाणचा कुंभ तो लागलेला. त्या ठिकाणी सर्व संतांनी मिळून सत्संग केला, प्रभुनाम घेतलं, प्रयाग तीर्थी स्नान केलं, काही दिवस त्या ठिकाणी राहिले. आणि त्यानंतर हा माघ मास संपला आणि सगळे मुनी, सगळे ऋषी, सगळे संत महात्मे आपापल्या आश्रमाला निघून गेले. आणि जेव्हाही आपापल्या आश्रमाला निघून गेले त्यावेळेला जात असताना त्या जाणाऱ्यांमधल्या याज्ञवल्क्य मुनींना भारद्वाज ऋषींनी आग्रहाने थांबवून घेतलं. त्यांना सांगितलं आपण जाऊ नका, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचंय, आपण थांबा थोडंसं. त्यांना आग्रहानं थांबवून घेतलं. आणि एके दिवशी भारद्वाज मुनींनी याज्ञवल्क्यजींना प्रश्न विचारला की हे मुनीश्वरा, माझी विनंती आहे, मला एक प्रश्न पडलाय तो मी तुम्हाला विचारावा. या माणसानं या ठिकाणी थांबवलंय आणि माझा तो माणस मला तुमच्या पुढे बोलून दाखवायचा आहे. पण बोलून दाखवत असताना माझ्या मनात थोडीशी भीती आहे. भीती याची की मी तुमची परीक्षा तरी घेत नाही ना असं तुम्हाला वाटू नये. आणि माझ्या मनात संकोच सुद्धा आहे. संकोच या कारणाने की कदाचित तुम्हाला असंही वाटेल की साधनेची एवढी वर्ष या माणसाची गेली पण अजून याला एवढं कळलं नाही. पण तरी सुद्धा हे मुनीश्वरा, मी तुम्हाला विचारणार आहे. मी जर नाही विचारलं तर तो प्रश्न माझ्या मनात तसाच राहील. तुमच्या मनामध्ये एखादा प्रश्न जर आला ना
तर लाजू नका, विचारा, आपल्या माणसाला विचारा, ज्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये एक आत्मीयता आहे त्याला विचारा, जो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल त्याला विचारा, पण विचारा आवर्जून. म्हणूनच मी म्हटलं की हा प्रश्न ज्यांनी पाठवला त्या माणसाला धन्यवाद माझे. किमान विचारलं तरी बऱ्याचदा आम्ही आमच्या मनातले प्रश्न तसेच ठेवून देतो.